नागपुर शहर में अब बिना परवाना सावजी भोजनालय में शराब देना महंगा पड़ सकता है, क्योंकि नागपुर शहर के पुलिस आयुक्त अमितेश कुमार ने शुक्रवार को आयोजित पत्र परिषद में साफ कर दिया कि ऐसे सावजी भोजनालय में बिना परवाना शराब देते नजर आएंगे तो उसको सजा तो होगी, साथ ही उसका परवाना भी रद्द किया जाएगा। बिना परवानगी दारू विकने कि बिना परवानगी जिथे परवानगी नहीं है तिथे दारू पीने अलाउ करने हे कायदेशीर रीत्याने योग्य नहीं है। त्यांचे अशा प्रकारचे हॉटेल्स एस्टॅब्लिशमेंटचे वेळोवेळी बैठक पण घेण्यात आलेली आहे। आता काही प्रकरणात सावजी प्रकर ढाबा किंवा आउटस्कर्ट्स मध्ये असलेले जे एस्टॅब्लिशमेंट्स आहेत तिथे अशा प्रकारचे उल्लंघन होत असल्याचे निर्देशना झाली होती, त्यांची मीटिंग पण घेण्यात आली होती। आता मागचे कालात अशा 4 सावजीजवर कारवाई करण्यात आलेली आहे आणि त्यांचे गुमास्ता लायसन्स रद्द करण्याची पण प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे। आम्हाला सगळ्यांचा आवाहन राहील की कृपया करून परवानगी शिवाय दारू विकणे किंवा पीणे अलाउ करणे कोणी करू नये।